जाधव यांच्या माध्यमातून या ठिकाणी गणेश भक्तांसाठी, कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांसाठी मोफत बस सोडण्यात येतात। आपल्याबरोबर अविनाश जाधव सर आहेत। तर काय भावना या निमित्ताने व्यक्त करा? मला वाटतं आनंदाची गोष्ट आहे की आमच्या माध्यमातून हजारो लोक आज कोकणात चाललेली आहेत। आपल्या गणरायाचं दर्शन करणार आहेत, आपला उत्साह साजरा करणार आहे, उत्सव साजरा करणार आहे। तर मला वाटतं की खूप आनंद होतं हे सगळं करताना। आणि मला वाटतं हे दरवर्षी आम्ही करतो, चौथं वर्ष मोफत गाड्या पाठवतो। गेल्यावेळी काही अडचणी आल्या होत्या, रस्त्यांमुळे गाड्या बंद पडल्या होत्या, खराब रस्त्यांमुळे। सो त्यावेळेला 24 तास लोक रस्त्यात होती। त्यावेळेला आम्ही त्याला शब्द दिला होता की तुम्हाला आम्ही अशी परिस्थिती आहे। अशा परिस्थितीमध्ये कोकणातल्या गणेश भक्तांना, कोकणवासियांना आपण एसीला प्रवास करत आहे। नेमकं काय नियोजन आहे पुढील 3 दिवसात? मला वाटतं की पुढील 3 दिवस आमच्या गाड्या सुटणार आहेत। आज उद्या परवा सकाळी अशा 136 गाड्या आमच्या जाणार आहेत। मला वाटतं की आम्हाला आनंदच वाटतं आहे की कोकणात आमच्या माध्यमातून लोक गणपतीचं साजरा करायला माझ्या सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचे आले। जाधव साहेब, शेवटचा प्रश्न। खरं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना अविनाश जाधव म्हणजे शब्द पाळणारे नेते असं पाहिलं जातं। आताच्या घडीला आपण कोकणात बसेस सोडताय। एकूण किती प्रवासी गणेश भक्त जे आहेत ते 36 बसेस आहेत आणि 6700 जाणार आहेत। कोकणवासियांना नेमकं गणेशोत्सवानिमित्त काय शब्दामध्ये व्यवस्थित गावी जा, व्यवस्थित पुन्हा ठाण्याला परत या, आनंदात उत्साह साजरा गणेश उत्सव साजरा करा। आमच्या कोकणशाही टीमकडनं देखील आपल्या उपक्रमाची मनपूर्वक शुभेच्छा। आपल्या सोबतीनं अविनाश जाधव होते आणि त्यांनी एकूण गणेश भक्तांसाठी मोफत बसेसची व्यवस्था ही मुंबईत कोकणात जाण्यासाठी केलेली आहे। साईनाथ गावकर, कोकणशाही, मुंबई। महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ठाणे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांच्या माध्यमातून गणेशोत्सवासाठी कोकणात जाऊ इच्छिणाऱ्यांसाठी बसेसची व्यवस्था करण्यात आली आहे। मी त्याचपैकी एका कणकवलीमध्ये जाणाऱ्या बसमध्ये माझ्या सोबतीनं काही प्रवासी आहेत, त्यांच्याशी संवाद साधण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत। सर, आपण कोकणात चाललंय, नेमकं कुठे चाललंय? आपण मुरगावात चाललोय। कुठे? मुरगाव, राजापूरमध्ये। सर, काय आनंद व्यक्त कराल? कारण की अविनाश जाधव यांच्या माध्यमातून ही व्यवस्था आपल्याला करण्यात आली आहे। काय त्यांना धन्यवाद द्या? गणेश भक्तांसाठी ही गाडी काढली आहे, ही खूपच चांगली गोष्ट आहे। त्याच्यामुळे सगळे हौशी लोक आहेत, ही गणपतीसाठी आनंदाने जात आहेत। गणेश भक्तांसाठी खास व्यवस्था ही अविनाश जाधव यांच्या माध्यमातून करण्यात आली आहे। आपल्याबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला खऱ्या अर्थानं यंग जनरेशनचं नेहमी साथ मिळाली आहे। तरुण आपल्याबरोबर आहे। मित्रा, काय शब्दात धन्यवाद देशील अविनाश जाधव आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला? मोठं नको। महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आभार व्यक्त करताना आपल्याला काही मंडळी या ठिकाणी पाहायला मिळत आहेत। अजून काही तरुण मित्र आहेत। सर, काय सांगा, काय शब्दामध्ये समाधान व्यक्त करायला आणि धन्यवाद द्या? सरांना धन्यवाद देतो, आमची सोय केली आहे ते सर्व गावात जाणाऱ्या लोकांची त्याबद्दल धन्यवाद। कसं आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं दरवर्षी अशी सोय करण्यात येते। हे कुठंतरी मतामध्ये कन्वर्ट होणं गरजेचं आहे। तुमचं काय? आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत। आम्ही अविनाश जाधव आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कायमस्वरूपी पाठीशी आहोत, अशा पद्धतीचा एक शब्द या एकूणच प्रवास करणाऱ्या गणेश भक्तांकडनं दिला जातोय। आपण पाहतोय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं कशा पद्धतीनं कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांसाठी, कोकणवासियांसाठी गाड्यांची व्यवस्था जी आहे, सलग 3 दिवस गाड्यांची व्यवस्था करण्यात आली। साईनाथ गावकर, कोकणशाही, मुंबई। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू